कोरोना संसर्गाच्या पार्श्वभूमीवर लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री वटवृक्ष स्वामी समर्थ महाराज मंदिरात श्री स्वामी समर्थांचा 143वा पुण्यतिथी सोहळा भक्ताविना अत्यंत शांततापूर्व वातावरणात पार पडला. श्री स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीनिमित्त दरवर्षी आयोजित करण्यात येणारे विविध धार्मिक कार्यक्रम यंदा कोरोनामुळे भाविकांची गर्दी टाळण्याकरता रद्द करण्यात आले होते. सध्या कोरोनाचा वाढता संसर्ग पाहता गांभीर्यपूर्वक व काळजी म्हणून शासन व जिल्हाधिकारी यांच्या निर्देशाचे पालन करीत मंदिर समितीनं पुढील आदेश येईपर्यंत भाविकांना मंदिरात प्रवेश नाकारलाय. मंदिरातील नित्यपूजा व दिवसातील तिन्ही आरत्या सुरू आहेत. याच पार्श्वभूमीवर आज पहाटे 5 वाजता श्रींची पुण्यतिथी काकड आरती मंदिराचे पुजारी मोहन महाराज यांच्या हस्ते व चेअरमन मनीष इंगळे यांच्या उपस्थितीत करण्यात आली. यानंतर मंदिर समितीच्या वतीने इंगळे यांच्या हस्ते श्रींना लघुरुद्राभिषेक करण्यात आला. सकाळी 11:30 देवस्थानाची नैवेद्य आरती संपन्न झाली. दुपारी 12:00 अक्कलकोट संस्थानाच्या वतीनं मालोजीराजे भोसले यांच्या हस्ते व देवस्थानचे चेअरमन महेश इंगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत पुरोहित मंदार पुजारी यांच्या मंत्रोच्चारात श्रींना महानैवेद्य दाखवण्यात आला. दरवर्षी सायंकाळी अक्कलकोट मंदिरातून संपन्न होणारा पालखी सोहळा यंदा रद्द करण्यात आलाय. मात्र असं असलं तरी साध्या पद्धतीनं 143वी पुण्यतिथी यंदा पार पडतेय.